हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं। नम ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। सर्वांचं स्वागत आहे। आज आपण करतोय 14वा अध्याय। किती पटपट दिवस गेले। आजच्या अध्यायाचं नाव आहे गुणत्रय विभाग योग। बरं का, आता गुण म्हणजे हा संस्कृत शब्द आहे आणि गुणाचा अर्थ म्हणजे दोरी। तर 3 गुण आहेत, तर ते गुण कसे आपल्यावर काम करतात आणि हे जे गुण आहे याला दोरी का म्हटलेलं आहे किंवा गुणाचा अर्थ दोरी। आणि दोरी म्हणजे काय की ज्यानी आपण कोणाला तरी बांधू शकतो। तर आपण आता या अध्यायाचं आणि हे 3 गुण कोणते आहेत हे सविस्तर बघणार आहोत। स्नेहा माताजी तुम्ही आहात का? हो हो माताजी, हरे कृष्ण। वाचू का? हा वाचा। धन्य भगवान म्हणाले, सर्व ऋषीमुनींनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे। हे जाणून मी तुम्हाला हे परम ज्ञान, सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुन्हा सांगेन। हरे कृष्ण। आता इकडे कृष्ण सांगतोय की मी तुम्हाला परमसिद्धी प्राप्त ज्यांनी केली, त्यांनी कशी परमसिद्धी प्राप्त केली हे ज्ञान जाणून त्यांनी परमसिद्धी प्राप्त केली। मग आता 9वा जो अध्याय आहे त्या 9व्या अध्यायामध्ये कृष्णाने काय सांगितलंय की मी जे तुला ज्ञान देतोय ती राजविद्या आहे, राजगुह्य आहे। आणि आता कृष्ण काय सांगतोय की हे ज्ञान सर्वश्रेष्ठ आहे। म्हणजे नक्की काय आहे हे ज्ञान का श्रेष्ठ आहे? तर आता बघा असं असतं की समजा जर एखादा मुलगा 10वीला अभ्यास करतोय आणि चांगल्या तऱ्हेने अभ्यास करतोय, तो मन लावून अभ्यास करतोय, मग त्याला कोण सांगेल अरे तू केवढा छान अभ्यास करतोय, हुशार आहेस, पण तू अमका क्लास जॉईन केलास का? तिकडे ते खूप प्रॅक्टिस घेतात, तुमच्याकडून क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करून घेतात आणि एकदाच काही तू क्लासला गेलास की तू नक्कीच तुला रँक चांगला मिळेल। मग तो मुलगा विचार करतो बरं ठीक आहे मी तो क्लास जॉईन करतो आणि मग त्याला रँक म्हणजे एकदम तो आपण आता ती हे नाहीये की बोर्डात यायचं किंवा पहिल्या 10 मध्ये रँक, आता रँक सिस्टीम नाहीये, परंतु खूप चांगले मार्क मिळतात का
तर त्याला आपण परफेक्शन म्हणतो. म्हणजे एक असतं की गणितामध्ये तुम्हाला 97, 98, 99 पर्यंत मार्क मिळतात, चांगलं आहे. पण 100च मिळाले तर आपण म्हणतो अरे परफेक्ट, म्हणजे आता तुला हा सगळा विषय छान समजलेला आहे. तर त्याचप्रमाणे कृष्ण पण आपल्याला इकडे सांगू इच्छितो की हे जे ज्ञान आहे या ज्ञानाने परम सिद्धी प्राप्त होईल. म्हणजे ज्ञान घेणं आणि त्याच्यामध्ये परफेक्शनला आपण जाणं हे खूप महत्वाचं आहे. आणि कृष्णाला वाटतं की तुम्ही ज्ञान घ्या पण परफेक्शन पण तुम्हाला असलं पाहिजे त्या ज्ञानामध्ये. आता काल आपण कालच्या अध्यायात बघितलं ज्ञान म्हणजे काय, शरीर आणि क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यातला फरक समजणे म्हणजे ज्ञान. आणि ज्ञेयम म्हणजे काय, ज्ञानाचा ध्येय. ध्येय काय आहे आपलं की कृष्ण प्राप्ती झाली पाहिजे. आता तुम्ही आता एक पुस्तक आहे 7 त्या पुस्तकाचं नाव आहे की मला पटकन लक्ष 7 हॅबिट्स ऑफ हायली इफेक्टिव्ह की हायली सक्सेसफुल पीपल. तर त्याच्यामध्ये त्या ऑथरनी असं सांगितलंय की सुरुवात कशी करायची, विथ द एंड इन युअर माइंड. आता तुम्ही भगवद्गीतेचा क्लास करताय तर मी तुम्हाला विचारू का की तुमचा गोल काय आहे किंवा तुमचं ध्येय काय आहे, तुम्ही हा क्लास का करताय. आता मला हात वर करा आणि प्रत्येकाने उत्तर द्या की तुम्हाला या क्लास पासून काय हवंय. रुपाली माताजी. अजून कृष्णाला जाणण्यासाठी. करेक्ट. स्वप्ना माताजी. भगवत प्राप्ती. बरं. अनुराधा माताजी. अनुराधा माताजी. श्रुती माताजी. तुमचं हे गीतेचं जे भगवद्गीतेबद्दल जे सांगतात ते अतिशय चांगलं असतं, त्याच्यामुळे मला ऍक्च्युली आणखीन वाचन करावं असं वाटतंय त्याबद्दल. तर तुमचे खरंच मी धन्यवाद मानेन त्याच्यासाठी. बरं. आणि कोणाला सांगायचंय. माताजी मी सांगू. सांगा सांगा. माझा पर्सनल गोल फक्त आणि फक्त देवाची भक्ती आहे. ओके. देव जे इच्छित करेल की माझा जन्म कुठे व्हावा कुठे नाही ते मी काही इच्छा नाही करणार. मला फक्त त्याची भगवताची भक्ती मिळावी, तेही पुन्हा अहेतुकी आणि निष्काम. जे देव देईल तेच मला पाहिजे आणि जे देव म्हणेल तेच मला पाहिजे, बस इतकंच. हरे कृष्ण. बरं. आणि कोणाला काही सांगायचंय. बरं. मग असं प्रत्येकाचं वेगवेगळं ध्येय असतं. काही जण म्हणतात मला माझी जीवनशैली सुधारायची आहे, काही जण म्हणतात मला माझं मन फोकस्ड पाहिजे, काही जणांना भक्ती हवी असते, काही जणांना आणि काही भौतिक इच्छा असू शकतात किंवा काही जणांना आजारपणातून मुक्ती हवी असते. तर इच्छा वेगवेगळ्या असतात. पण इच्छा असणं किंवा गोल असणं हे खूप महत्वाचं आहे. कारण जर गोल असेल देन ओनली यू विल बी अ गुड लर्नर. तुम्हाला माहीतच नाहीये काय गोल आहे तर काही नाही, तुम्ही कुठेच जाऊ शकणार नाही. तुम्हाला गोल माहित पाहिजे. म्हणून त्या पुस्तकात म्हटलंय की स्टार्ट इन युअर माइंड विथ द एंड. म्हणजे मनामध्ये शेवट काय तुम्हाला हवंय ते तुम्हाला क्लिअर असायला पाहिजे. म्हणून हे असं जर म्हणाला कोणी की मी भगवद्गीतेच्या क्लासला जातोय पण मला काय माझा गोल माहित नाहीये, हे म्हणजे कसं आहे की इररिस्पॉन्सिबल स्टेटमेंट आहे. आणि तुम्हाला गोल माहित नसेल तर तुम्हाला काहीच मिळणार नाही. म्हणजे तुमचा ध्येयच जर माहित नाहीये तर हे तुम्ही फक्त इकडनं ऐकाल इकडनं सोडून द्याल असं होईल. इकडे तुम्हाला ही स्लाइड जी दिसते तर
श्रीमद भागवत कथेमध्ये 9वा स्कंद आहे, त्यात ही गोष्ट आहे. तर हा निम्मी राजा आहे आणि हे नव योगेंद्र आहे. हे ऋषभ देवांचे 9 पुत्र आहेत आणि ते नेहमी ब्रह्मांडामध्ये भ्रमण करत असतात आणि जिकडे जिकडे होम हवन कृष्णाची स्तुती कथा चाललेल्या असतात, तिकडे तिकडे ते जातात. तर हे नव योगेंद्र निम्मी राजाच्या महालात एक दिवस त्यांच्या इकडे यज्ञ चालू होतं. तर ते सगळं स्तुती ऐकून, स्तोत्र ऐकून, मंत्र ऐकून ते त्यांच्याकडे आले आणि त्यांच्याकडे आल्यानंतर त्यांनी या नव योगेंद्रांना आसन दिलं, त्यांची पाद्यपूजा केली आणि त्यांना सन्मानाने बसवलं आणि मग त्यांना प्रत्येकाला एक एक प्रश्न विचारले. ते खूप छान याचं वर्णन आलेलं आहे. आणि मग जेव्हा त्यांनी त्यांना आसनावर बसायला सांगितलं, मग निम्मी राजांनी प्रत्येकाला नमस्कार केला आणि त्यांनी विचारलं की मला भागवत धर्माचा आचरण करायचंय, पण अशा तऱ्हेने आचरण करायचं आहे की या आचरणामुळे कृष्ण खूप खुश होईल. तर बघा, आपण सुद्धा जे काय विचारतो आपल्या गुरुंना किंवा आपल्या ज्या इच्छा असतात त्या अशा पाहिजे की माझं आचरण कसं असावं की कृष्ण खुश होईल. म्हणजे आपण या महान भक्तांकडून शिकतो की प्रश्न सुद्धा आपण कसे विचारले पाहिजेत. हरे कृष्ण. स्नेहा माताजी. हरे कृष्ण. या ज्ञानात स्थिर होऊन व्यक्ती दिव्य स्वरूपाला प्राप्त करू शकते, जो माझ्या स्वभावासारखा आहे. अशा प्रकारे स्थापित केले आहे की सृष्टीच्या वेळी मनुष्याचा जन्म होत नाही किंवा विघटनाच्या वेळी त्रास होत नाही. हरे कृष्ण. आता इकडे खूप महत्वाचं आहे की हा जो अध्याय आहे यात गुणांची माहिती दिली आहे. तर ते ज्ञान मिळून आपल्याला काय होतं, तर तुम्हाला माहिती आहे ना की प्रत्येक स्तोत्र असतं आणि त्याची फलश्रुती असते की आपल्याला काय मिळणार आहे. तर कृष्ण हे पहिल्यांदाच सांगतोय. हा अध्याय जे तो आपल्याला 3 गुणांबद्दल सांगतोय, तर त्यात आपल्याला काय मिळणार आहे की आपण ज्ञानात स्थिर होतो आणि मग व्यक्ती दिव्य स्वरूपाला प्राप्त करू शकतो. जोपर्यंत आपण ज्ञानात स्थिर होत नाही, म्हणजे फिक्स्ड कम्प्लिटली इन नॉलेज, तोपर्यंत आपला ग्राफ कसा भक्तीचा चालू असतो, वर खाली वर खाली. म्हणजे ज्याप्रमाणे तुम्ही ECGचा कुठल्याही पेशंटचा जर बघितला असेल ना, वर खाली असं होतो आणि मग मृत्यू आल्यावर एक स्ट्रेट लाईन दिसते. तर त्याप्रमाणे आपलं जी भक्ती असते ना, वर खाली का होते, कारण आपण ज्ञानामध्ये स्थिर नसतो. आता आपल्या इकडच्या ज्या मुख्य समस्या आहेत या जीवनातल्या, त्या कुठल्या आहेत मला कोण सांगेल? तुम्हाला अनम्यूट करायला येतंय? काय समस्या आहेत? 4 समस्या आहेत. त्या कोणत्या? माताजी, जरा व्याधी. हा, बरोबर सांगितलं. जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी, या 4 समस्या आहेत. आणि आपल्याला इकडे जर तुम्ही बघितलं, प्रत्येकाला आपल्याला खूप कष्ट असतात, खूप काम करावं लागतं, तरच आपल्याला आपण व्यवस्थित राहू शकतो, आनंदाने राहू शकतो. म्हणजे अक्षरशः सकाळी घड्याळाकडे लक्ष असतं, आपली नोकरी असते, घरी आल्यावर घरची कामं असतात. तर टोटल हे आपलं लाईफ म्हणजे
एक स्ट्रगलच आहे. पण मी जर तुम्हाला सांगितलं, शिल प्रभुपाद लिहितात आणि मी तुम्हाला विचारते, त्यांनी लिहिलं की समजा जर मी तुम्हाला सांगितलं की एक अशी जागा आहे की जिकडे तुम्हाला जन्म मृत्यू जरा व्याधीचा त्रास नाहीये, या 4 समस्या नाहीये आणि तुम्हाला तुमच्या पोटासाठी एवढे कष्ट करावे लागत नाही आणि तिकडे खूप आनंद आहे, असं जरी आम्ही सांगितलं तर सगळी जण मी सांगते किंवा शिल प्रभुपादांनी जे लिहिलेलं आहे त्यांनी कोणी आकर्षित होत नाही. कोण म्हणतात ठीक आहे ना, कष्ट आहेत पण आय एम फाईन हिअर. आणि ते कोणी असं नाही म्हणत की मला खरंच जायचंय त्या ठिकाणी. तेच समजा जर मी तुम्हाला एक चित्र दाखवलं, स्वित्झर्लंडचं दाखवलं, तिकडे खूप सुंदर सगळं स्वच्छ आहे आणि तिकडे गरिबी अजिबात नाहीये आणि सगळं काही शिक्षण मोफत आहे आणि तुम्हाला असं नाहीये की थोडं जरी शिक्षण असेल तरी तुम्हाला एकदम तुमचं जे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग असतं ते खूप छान असतं वगैरे आणि इतकी कॉम्पिटिशन पण नाहीये. मग असं जर मी तुम्हाला खूप खूप छान सांगितलं स्वित्झर्लंड बद्दल तर तुम्हाला तिकडे जायला आवडेल का? सांगा बरं. नाही. नाही जायला आवडणार स्वित्झर्लंडला? नाही. आणि इतरांना? म्हणजे मग तुम्ही सगळे भक्त आहात, तुम्हाला नाही जायला आवडत. मग शिल प्रभुपाद म्हणतात की असं जर आपण पटकन कोणाला सांगितलं की अशी अशी जागा आहे पृथ्वीवर, अमेरिका म्हणा किंवा स्वित्झर्लंड म्हणा, तर लोक आकर्षित होतात आणि तिकडे जायचा प्रयत्न करतात. पण आता समजा जर मी तुम्हाला सांगितलं की वैकुंठा मध्ये किंवा गोलोक वृंदावनात या 4 समस्या नाही आणि तिकडे खूप आनंद आहे, तर तिकडे आपण आकर्षित होत नाही की मी हे आज वाचलं भागवतात, केवढं सुंदर वर्णन दिलंय वैकुंठाचं, आता मला तिकडे जायचंय. ज्याप्रमाणे समजा जर आपल्याला युरोप टूरला वगैरे जायचं असेल, आपण आपल्या मित्रांना, मैत्रिणींना आणि कोण गेलेले ओळख काढून विचारतो, तुम्ही कुठल्या टूर्स अँड ट्रॅव्हल्सनी गेला होता, तुम्हाला खायला काय मिळत होतं आणि तुम्ही काय काय बघितलं आणि जनरली तुम्ही सॅटिस्फाईड होता का वगैरे, किंवा तुमचे एक्सपिरियन्सेस सांगा. मग त्या बेसिसवर आपण पण आपलं बुकिंग करतो. पण जर आता वैकुंठाबद्दल माहिती लिहिलेली आपण वाचली भागवतात, तर आपण आकर्षित होत नाही, आपण जोराने भक्ती चालू करत नाही, आपण जात नाही भक्तांकडे विचारायला की तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं, मला वैकुंठात जायचंय, मला वैकुंठात जायचंय, असं आपण बिलकुल विचारत नाही. म्हणजे का आपण आकर्षित होत नाही? कारण आपल्या हृदयामध्ये 6 अनर्थ असतात. ती 6 अनर्थ म्हणजे तुम्हाला माहितीये, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर आणि भ्रम, ही 6 अनर्थ असतात ज्याच्यामुळे आपण आकर्षित होत नाही. आणि श्रील प्रभुपाद लिहितात आणि भागवतातही लिहिलेलं आहे की वैकुंठामध्ये सर्व या ज्या स्त्रिया आहेत ना तुम्हाला दिसतात, सर्व एकदम परफेक्ट आहेत, त्यांचा बांधा कसा सुडौल आहे. आणि इकडे कसं आपण बघतो बायका कोणी बुटक्या असतात, कोणी जाड्या असतात, कोणी काळ्या असतात, असं. तर इकडे वैकुंठामध्ये तसं नाहीये, त्या सर्वजण खूप सुंदर असतात आणि तिकडचे पुरुष देखील तसेच असतात. अगदी त्यांचं जे रूप असतं ते नारायणासारखंच असतं आणि परफेक्ट असतात. इतके परफेक्ट असतात स्त्रिया आणि पुरुष. का परफेक्ट असतात?
कारण ते जो सुप्रीम परफेक्ट आहे, जो सर्वात परफेक्ट आहे, परिपूर्ण आहे, त्याच्या सेवेमध्ये ते असतात, म्हणून हे सगळे परफेक्ट असतात. आणि तिकडे जे वैकुंठात स्त्रिया असतात, भागवतात लिहिलंय त्यांचं लग्न झालेलं असतं आणि दोघही नवरा बायको खूप व्यस्त असतात, नारायण सेवेमध्ये व्यस्त असतात. त्यांची एकच इच्छा असते, मला दिवसभर नारायणाची सेवा करायची आहे, मला दुसरं काही करायचं नाहीये. आणि भागवतात लिहिले ते इतक्या स्त्रिया सुंदर असतात तरीही, आणि पुरुष सुद्धा इतके सुंदर असतात, तरीही ते एकमेकांकडे आकर्षित होत नाही. त्यांचं जे ऑब्जेक्ट असतं आकर्षणाचं ते म्हणजे नारायण. तर इकडे हे शक्य कधी होतं की जेव्हा आपण ज्ञानात स्थिर असतो तेव्हा तेव्हा आपल्याला दिव्य स्वरूप आपण प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी. वाचते मी माताजी, एकच मिनिट. एक सेकंड. सर्व योनिषु कौन्तेय मूर्तया संभवन्ति यः तासा ब्रह्मा महद्योनिः अहं बीजा प्रदपिता. हरे कृष्ण. हे कुंतीच्या पुत्रा, सर्व जीवसृष्टी या आता जे तो दिसत नाही, भौतिकच्या पुढे काही आहे का? हे कुंती पुत्रा, सर्व जीवसृष्टी या भौतिक जगताचा पिता आहे हे समजले पाहिजे. भौतिक जगत कदाचित याच्यात लपून गेलं वाटतंय माताजी. चालेल. तर आता इकडे कृष्णाने सांगितलंय की मी बीज प्रदान करतो, मी या सर्व जगाचा पिता आहे. म्हणजे इकडे परत कृष्णाने सांगितलंय की मी निर्माता आहे आणि तुम्ही निर्मित आहात. आणि काल मी तुम्हाला सांगितलं की आपण काल एक उदाहरण दिलं होतं आणि मी सांगितलं मग हे उद्याच्या चॅप्टर मध्ये जास्त लक्षात येईल की एक माणूस दाखवला आहे की तो काहीही खातोय, तो बघत नाहीये की काय आहे, कुठला मी प्राणी खातोय, काय खातो, काही खातोय. आणि मग कृष्ण परमात्मा उपदृष्ट आणि अनुमंत आहे आणि तो फक्त बघतोय की हा माणूस काय काय करतोय. मग तो काहीही खातोय, मग तो भौतिक प्रकृतीला सांगतो की आता तू याच्यासाठी डुकराचं शरीर तयार कर. आणि भौतिक प्रकृती जी असते ती कृष्णाचा आदेश घेते आणि त्याप्रमाणे शरीर तयार करते त्याच्यासाठी. तर आता इकडे तुमच्या सर्वांच्या लक्षात येईल की नॅचरली एखादं मूल असतं तर नॅचरली ते त्याच्या आईकडे खूप अटॅच्ड असतं. तुम्ही कुठलंही लहान मूल बघा, त्याचप्रमाणे जरी कृष्ण आपला पिता आहे तरी भौतिक प्रकृतीपासून आपला जन्म झालेला आहे. ही या प्रकृतीकडून आपल्याला शरीर मिळालंय, म्हणून नॅचरली आपलं अटॅचमेंट भौतिकाकडे असतं. आणि ते भौतिकाचं आपलं जे अटॅचमेंट आहे ते एकदम म्हणजे आपल्याला खूप नॅचरली ते येतं. पण आपल्याला ज्ञानाने समजतं की काय आहे की आपले जे निर्माता आहे तो कृष्ण आहे आणि आपण कृष्णाकडे अटॅच झालं पाहिजे. हे काय आहे, ही टेम्पररी अटॅचमेंट आहे. जेव्हा आपल्याला ज्ञान मिळतं तेव्हा आपल्याला या गोष्टी सगळ्या
समजतात. आणि इकडे कृष्णाने सांगितलंय की मी बीज प्रदा पिता आहे. तर जेव्हा हे आपल्याला समजतं तेव्हा जर सर्वांनाच ही गोष्ट समजली तर कधी कोणामध्येही भांडण होणार नाही. ज्याप्रमाणे आता हल्ली किती लोकांची भांडणं चाललेली असतात जमिनीवर किंवा प्रॉपर्टी, ज्वेलरी आणि काय काय चालू असतं. तर हे सगळं जेव्हा त्यांना समजेल की आपल्या सर्वांचा पिता एक आहे आणि हे जे आपलं आहे जमीन, पैसा, हे आपलं नाहीये, हे कृष्णाचं आहे, तो आपला परमपिता आहे. तेव्हा मी भोगता नाहीये, मी प्रोप्रायटर नाहीये, मी कंट्रोलर नाहीये, सर्व काही कृष्णाचं आहे. तेव्हा भांडणं होणार नाहीत माणसांमध्ये. हरे कृष्ण. हरे कुमुद कृष्णा. माताजी. हरे कृष्णा. सत्वं रजस्तमैते गुणा प्रकृती संभवः निबध्नन्ति महाबाहो देहे देहिनम् अव्ययम्. भौतिक प्रकृतीमध्ये चांगुलपणा, उत्कटता आणि अज्ञान या 3 पद्धतींचा समावेश होतो. जेव्हा जीव निसर्गाच्या संपर्कात येतो तेव्हा तो या पद्धतींनी ग्रस्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इकडे तुम्ही बघितलं हे 3 गुण कसे असतात ते माणसाला बांधतात. म्हणून हे जे याला गुणत्रय विभाग योग म्हटले. गुण म्हणजे संस्कृतमध्ये दोरी आणि बांधलेलं आहे. आणि पपेट्सना जसं एखादा नाचवतो वर खाली करतो त्याप्रमाणे हे तिन्ही गुण आपल्याला बांधतात आणि आपल्याला नाचवतात. तर हे 3 गुण म्हणजे कुठले? एक म्हणजे सत्वगुण की जो मोड ऑफ गुडनेस म्हणतात किंवा चांगुलपणा. त्याच्यानंतर रजोगुण म्हणजे मोड ऑफ पॅशन किंवा इकडे उत्कटता म्हटलेलं आहे. आणि तिसरा म्हणजे तमोगुण म्हणजे मोड ऑफ इग्नोरन्स किंवा अज्ञान असं म्हटलेलं आहे. तर हे तिन्ही गुण जेव्हा माणूस या भौतिक जगामध्ये जन्म घेतो तेव्हा तो या तिन्ही गुणांनी माखला जातो, इच्छा असो अथवा नसो. म्हणजे ज्याप्रमाणे आपण चिखलामध्ये पाय ठेवला तर असं होईल का कधी की चिखल पायाला लागलाच नाही? चिखल तर आपला पाय माखून जाईल. त्याचप्रमाणे हे गुण गुणाचे रंग जे आहेत ते वेगवेगळ्या डिग्रीजनी तो आत्मा माखला जातो या गुणांनी. आणि ज्याप्रमाणे श्रील प्रभुपाद लिहितात की तुम्ही उंच डोंगरावर गेला आणि तिकडे पाऊस पडतोय आणि ओंजळीत तुम्ही तुमच्या पाणी घेतलं तर ते पाणी कसं असतं? स्वच्छ असतं. पण तेच पाणी डोंगरावर पडलं आणि खाली गेलं आणि डोंगराच्या पायथ्याशी तुम्ही ते पाणी तुमच्या ओंजळीत घेतलं तर ते पाणी कसं असेल? त्यात माती असेल आणि थोडे दगड असतील तर ते पाणी कसं असेल? ते अशुद्ध असेल. आणि वर डोंगरावर तुम्ही ओंजळीत घेतलेलं पाणी कसं असेल? शुद्ध असेल. त्याचप्रमाणे आत्मा कसा असतो? शुद्ध असतो. पण भौतिकात जेव्हा तो येतो तेव्हा तो या 3 गुणांनी माखला जातो. आता हे 3 गुण म्हणजे काय? त्याचे परिणाम कसे होतात आपल्यावर? तर ते आपल्याला आता समजेल. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. माताजी हा कुठल्या नंबरचा श्लोक आहे? 6वा. 6वा. ओके. हा 6वा. तत्र सत्वं निर्मलत्वात् प्रकाशकमयनामयम् सुखसंगेन बध्नाति ज्ञानसंगेन चानघा. हे पापरहित चांगुलपणाची पद्धत इतरांपेक्षा शुद्ध आहे, प्रकाशमय आहे आणि ती सर्व पापी प्रतिक्रियांपासून मुक्त करते.
त्या स्थितीत असलेले ज्ञान विकसित करतात, परंतु ते आनंदाच्या संकल्पनेने कंडिशन केलेले असतात. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे शिल प्रभुपाद सांगतात की कुठल्याही मानवाची नॅचरल कंडिशन म्हणजे कशी आहे की आपलं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. मग ही नॅचरल स्टेट आहे ऑफ एव्हरी ह्युमन बीइंग की ही शुड बी हेल्दी, चांगलं आरोग्य असलं पाहिजे. पण मग काय होतं, कधीतरी रोग असतो तो शरीरात प्रवेश करतो. रोग प्रवेश केला रोगाने की रोग सगळं कंट्रोल करतो. तुमचं शरीर, तुम्ही किती वाजता उठायचं, तुम्ही काय खायचं, तुम्ही कुठली ऍक्टिव्हिटी करायची, कुठली ऍक्टिव्हिटी करायची नाही, हे कोण डिक्टेट करतं? रोग डिक्टेट करतो. आणि त्या आपण सबऑर्डिनेट होतो. खरं म्हणजे आपली पोझिशन नसते सबऑर्डिनेट व्हायची, पण रोग येतो आणि तो आपल्याला डिक्टेट करतो काय करायचं. उदाहरणार्थ, एका बाईला ताप आला, मग ताप आल्यावर ती सकाळी उठून स्वयंपाक करू शकत नाही, ती उठू शकत नाही, ती झोपून राहते. किंवा एखाद्या माणसाला ऍसिडिटीचा त्रास असेल, आता काय खायचं काही नाही, ते रोग ठरवतो की तुला हे खाता येणार नाही, तू खाल्लंस तर मग तुला जबरदस्त त्रास होणार आहे. तर तसं ज्याप्रमाणे आपण वेगवेगळ्या गुणांमध्ये असतो, जर आपण सत्वगुणामध्ये असतो तर मग काय असतं, आपल्याला ज्ञान असतं. त्या ज्ञानामुळे आपण पाप करत नाही. ते पाप न केल्यामुळे आपल्याला आनंद मिळतो, आपल्याला सुख मिळतं आणि त्या सुखाने आणि आनंदाने आपण बांधले जातो. म्हणजे लक्षात ठेवा की फक्त दुःखाने माणूस बांधला जात नाही, तर आनंदाने सुद्धा कसा बांधला जाऊ शकतो. की तो काय विचार करतो की हे सगळं आहे, हे मला ज्ञान आहे, मी काय पाप करत नाही, मग पाप न केल्यामुळे त्याचं लाईफ कसं असतं, छान असतं. आणि तो छोट्या मोठ्या दुःखाने विचलित होत नाही, तो आनंदी राहतो. आणि तो म्हणतो काय, मग आता मी कशाला जायचंय गोलोक वृंदावन वैकुंठात, इकडे मी जो आहे तो आनंदी आहे, माझं जीवन चांगलं आहे. तर या आनंदाने तो कंडिशन होतो, म्हणजे बांधला जातो त्या आनंदाने, आणि तो प्रयत्न करत नाही कृष्ण प्राप्ती होण्यासाठी, कृष्णाकडे जाण्यासाठी तो माणूस प्रयत्न करत नाही. आणि हे जर तुम्ही डे टू डे लाईफ मध्ये बघितलं, जे खूप ज्ञानी असतात, ज्यांच्याकडे खूप शिक्षण असतं, म्हणजे एखादा सायंटिस्ट म्हणा, एखादा मोठा प्रोफेसर म्हणा, तर त्यांचं पण लाईफ असंच असतं बरं का, की ते कसे असतात, ते सुखी असतात. ज्ञानामुळे काय असतं, त्यांच्याकडे सुख असतं, त्यांचं एक लाईफ कम्फर्टेबल असतं, त्यांच्याकडे मटेरियल हॅपीनेस असतो, आणि त्यांनी सुद्धा ते बांधले जातात की बाबा, आणि गर्व असतो की माझ्याकडे ज्ञान आहे. तर हे आपल्याला भौतिक जगामध्ये असं दिसतं. आता आपण इतर गुणांचं बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्णा. वाचते. रजो रागात्मकं विद्धि तृष्णास संग समुद्भवम् तन्निबध्नाति कौन्तेय कर्म संगेन देहिनम्. हे कुंतीच्या पुत्रा, अमर्याद इच्छा आणि आकांक्षा यातून उत्कटतेचा जन्म होतो आणि त्यामुळे तो भौतिक फलदायी कार्यांना बांधील असतो. हरे कृष्ण. म्हणजे हे असतं रजोगुण, मोड ऑफ पॅशन. आणि आपली पृथ्वी म्हणजे हा जो ग्रह आहे, पृथ्वीवर आपण राहतो, त्या ग्रहावर मोड ऑफ पॅशन हा प्रिडॉमिनंट असतो, किंवा रजोगुण हा खूप डॉमिनंट असतो पृथ्वीवर. आणि आपल्या काय असतात, आपल्याला असंख्य इच्छा असतात आणि त्या इच्छा संपतच नाहीत. आणि जणू काय ते वडाचं झाड असतं ना, की त्या एका झाडापासून किती झाड
झाडं निर्माण होतात, त्याप्रमाणे इच्छा एक, त्या इच्छाच्या अनेक इच्छा, न संपणाऱ्या इच्छा. मग त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी माणूस काय करतो, तो नोकरी करतो, तो आणि बिझनेस काढतो आणि थोडक्यात वर्कहॉलिक होतो आणि टोटली अटॅच टू द फ्रूट होतो. म्हणजे मी इतकं काम करणार आहे, मला इतका पैसा मिळायला पाहिजे. आणि अटॅच झाल्यानंतर त्याचं लाईफ कसं होतं, वर्क हार्ड एन्जॉय हार्ड. आता तुम्ही हे जर बघितलंय ना, हा रजोगुण जर तुम्ही अमेरिकेला वगैरे गेला किंवा वेस्टर्न कंट्रीज मध्ये हे तुम्हाला अगदी प्रिडॉमिनंटली दिसेल. लोक दोनच गोष्टी करतात, मंडे टू फ्रायडे वर्क हार्ड, म्हणजे टॉईल टॉईल टॉईल, आणि मग उरलेले 2 दिवस ते ऍक्च्युली त्यांची गाडी काढतात, कुठेतरी जंगलात जातात किंवा कुठेतरी डोंगरावर जातात किंवा वीकेंडला कुठेतरी बाहेर जातात. म्हणजे हे वर्क हार्ड एन्जॉय हार्ड. त्यांना खूप इच्छा असतात आणि त्या फळाशी ते खूप अटॅच्ड असतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तस्मात् त्वं ज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निन्द्राभिः तन्निबध्नाति भारत. हे भरत पुत्रा, अज्ञानामुळे सर्व जीवांचा भ्रम होतो. या मोडचा परिणाम म्हणजे वेडेपणा, आळशीपणा आणि झोप, जे कंडिशन केलेल्या आत्म्याला बांधतात. हरे कृष्ण. आता इकडे आपल्याला समजतं की तमोगुणातले माणसं कशी असतात. ते अज्ञानी असतात, ते आळशी असतात आणि ते खूप झोपतात. त्यांना झोपेचं खूप असतं, खूप झोपतात. म्हणजे 10-10, 12-12 तास झोपतात. आणि एखादा माणूस जो सत्वगुणात आहे, तर त्याला समजत नाही की हा माणूस इतका झोपू कसा शकतो, कसा झोपू शकतो इतका माणूस. आणि हे तो समजू शकत नाही. आणि हा जो माणूस आहे तमोगुणातला, हा समजू शकत नाही की हा रजोगुणातला हा सत्वगुणातला माणूस कसा काय एवढा सकाळी उठतोय आणि काही याला खायचं प्यायचं याला काही हॉटेलमधलं आवडत नाही, काही नाही, हा आपलं घरचंच खाणं खातो. तर हे जे 3 गुण आहेत ना, या 3 गुणामुळे तुमच्या लक्षात येईल रिलेशनशिप मध्ये खूप प्रॉब्लेम का निर्माण होतो. एक जण सत्वगुणात असतो, एक रजोगुणात असतो, किंवा एक सत्वगुणात एक तमोगुणात, आणि दोघही एकमेकांना त्यांची जी अंडरस्टँडिंग लेवल असते ना ती समजत नाही. सत्वगुणातला म्हणतो की हा असा कसा काय एवढे 10-10, 12-12 तास हे करतोय, झोपतोय. किंवा रजोगुणातला माणूस आहे, तो विचार करतो की बाबा हा कसं काही काहीच काम करत नाही. असं या 3 गुणांमध्ये हा फरक आहे आणि हे आपल्याला परिणाम दिसतात. आता तमोगुण म्हणजे जर तुम्ही इकडे सांगितलं आळशीपणा, झोप, पण तमोगुण म्हणजे आणि एक इकडे त्यांनी लिहिलेलं नाही, पण ते आहे की ऍडिक्शन म्हणजे फक्त दारू सिगरेट नाही, पण नंबर 1 ऍडिक्शन आत्ताच म्हणजे एंटरटेनमेंट. म्हणजे लोक सिरियल आपलं सोडत नाही, व्हॉट्सॲप किंवा मोबाईलवर गेम्स जे असतात ते सोडत नाही. हे जे नंबर 1 ऍडिक्शन आहे, हे कुठल्या गुणापासून येतं, तमोगुणापासून येतं. आणि या सर्व आपल्याच इच्छा असतात बरं का. एखाद्या माणसाला दारू प्यायची असते, त्याला खूप इच्छा आहे. मग कृष्ण काय सांगतो प्रकृतीला की तू याला तमोगुणात ठेव, मग तो त्याची इच्छा पुरी करू शकेल. म्हणून मग जे तमोगुणात असतात ते ड्रिंक्स वगैरे घेतात, सिगरेट वगैरे ओढतात. मग का असं, तमोगुणात राहिल्यावरच ते ती फॅसिलिटी एन्जॉय करू शकतात. सत्वगुणातला जो माणूस आहे तो कधीच ड्रिंक्स घेणार नाही, तो कधीच चुकून सुद्धा सिगरेट ओढणार नाही. तर ती इच्छा असते आत्म्याची की मला असं असं करायचंय, मग प्रकृती त्याला त्या त्या गुणामध्ये ठेवते.
हरे कृष्णा. हरे कृष्णा. सत्त्वसुखे संजयति रजकर्माणि भारत ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे संजयुत्यत. हरे कृष्णा. चांगुलपणाची पद्धत एखाद्याला आनंदासाठी उत्कटतेने त्याला कृतीचे फळ आणि अज्ञानामुळे वेडेपणाची स्थिती असते. हरे कृष्ण. म्हणजे आता आपण बघितलं रजोगुण, सत्वगुण, तमोगुण काय आहे आणि त्याच्यामध्ये लोक काय करतात आणि कसे असतात त्यांचे सिम्पटम्स बघितले. आणि आता आपल्याला इकडे कृष्ण सांगतोय की परिणाम काय होतात, की जो सत्वगुणात असतो म्हणजे चांगुलपणा, जो आपण म्हणतो मोड ऑफ गुडनेस, तर त्याचा परिणाम काय होतो, तो आनंदी असतो. इकडे तुम्ही बघताय ना, सत्वगुण म्हणजे स्वर्गलोक, म्हणजे पृथ्वीच्या वरचे जे लोक आहेत ते सत्व गुण हा त्यांच्यामध्ये डॉमिनंट असतो. तर तिकडे काय असतं, आनंद असतो. आणि मग पृथ्वीमध्ये काय असतं, रजोगुण हा डॉमिनंट असतो. मग इकडे काय चालू असतं की कर्म करायचं आणि आपण फळाशी खूप आसक्त असतो. म्हणजे आपण कर्म करतो आणि ते फळ आपल्याला हवं असतं आपल्या एन्जॉयमेंटसाठी, आणि ते आपल्या इच्छा पूर्ण नाही झाल्या किंवा आपल्याला राग येतो, भांडण होतं, म्हणजे मग इतर काय काय रिॲक्शन चालू होतात. आणि मोड ऑफ इग्नोरन्स म्हणजे तमोगुण, तिकडे काय असतं की तिकडे पूर्ण अज्ञान असतं. म्हणून त्यांनी मोड ऑफ इग्नोरन्स किंवा तमोगुण प्राण्यांशी कम्पेअर केलेला आहे, कारण ते पूर्ण अज्ञानी असतात. त्यांना कृष्ण नाम घेता येत नाही आणि त्यांचं जे जीवन असतं ते एक अज्ञानाचं जीवन असतं. हरे कृष्ण. हे भरतपुत्रा, चांगुलपणाला हरवून कधी कधी उत्कटतेची पद्धत ठळक होते आणि कधी कधी चांगुलपणाची पद्धत उत्कटतेचा पराभव करते आणि इतर वेळी अज्ञानाची पद्धत चांगुलपणा आणि उत्कटतेचा पराभव करते. अशा प्रकारे वर्चस्वासाठी नेहमीच स्पर्धा असते. हरे कृष्ण. म्हणजे हे 3 गुण आहेत ना, हे आपल्याला कधीही सोडत नाही आणि आपण कुठल्या तरी एका गुणामध्ये असतो आणि एका गुणामध्ये असतो. मग नंतर त्या 3 गुणांमध्ये स्पर्धा चालू असते. मग एक गुण एका गुणाला ढकलतो, दुसरा गुण येतो, असं कंटिन्युअस आपण कुठल्या ना कुठल्या तरी गुणात असतो. आपणच काय, तर झाडं, सगळे प्राणी हे सुद्धा कुठल्या ना कुठल्या तरी गुणामध्ये असतात. झाडं, प्राणी, माणसं सोडा, पण दिवस सुद्धा, दिवसातला प्रत्येक प्रहर सुद्धा या गुणामध्येच अडकलेला असतो. आता प्राण्यांमध्ये गाय ही सत्वगुणात असते, वाघ रजोगुणात असतो आणि अस्वल जे असतं ते तमोगुणात असतं. तर आता आपण आपल्यावर कसा परिणाम होतो हे बघूया. तर जेव्हा तुम्ही सकाळी पहाटे उठता, तर साधारण 4 ते 7 धरा किंवा 8 धरा, तेव्हा सत्वगुणामध्ये आपण असतो. मग सकाळी 9 ते 6 वाजल्यापर्यंत आपण रजोगुणात असतो. त्यावेळेला आपली खूप जोरात ऍक्टिव्हिटी चालू होते. आपण ऑफिसमध्ये जातो किंवा आपली कामं चालू होतात जोरात. इकडे फोन करा, तिकडे फोन करा, माझं काम झालंय का, बँकेत जा, ही सगळी कामं असतात. मग त्याच्यानंतर रात्री 8 नंतर जो तमोगुण असतो तो आपल्याला पकडतो आणि मग आपली इच्छा जरी नसेल
तरी आपल्याला झोप येते, आपला जप राहिलाय, जप करता करता आपले डोळे मिटतात का? कारण तमोगुण आपल्याला कंट्रोल करतो. तर अशा प्रमाणे हे सगळे गुण असतात ते आपल्याला कंट्रोल करत असतात. इकडे आपलं मन दाखवलंय आणि हे तिन्ही गुण आपल्याला त्यांच्याकडे ओढत असतात. ही स्पर्धा चालू असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा शरीराचे सर्व दरवाजे ज्ञानाने प्रकाशित होतात तेव्हा चांगुलपणाचे प्रकटीकरण अनुभवता येते. तर आता शरीरामध्ये 9 दरवाजे असतात. तर हे जे 9 दरवाजे भागवतामध्ये वर्णन केलेलं आहे की आपलं जे शरीर आहे ते राज्य आहे आणि राजा जो आहे तो आत्मा आहे आणि त्याच्या राज्यामध्ये 9 दरवाजे आहेत. ते 9 दरवाजे कोणते? 2 डोळे, 2 कान, 2 नाकपुड्या, 1 तोंड, 1 गुदद्वार आणि 1 जनेंद्रिय. तर राजा या 9 द्वारा, हे 9 द्वार जे त्याच्या तून तो आत बाहेर जात असतो आणि त्या इंद्रियांचा भोग घेत असतो. तर हे जे 9 दरवाजे आहेत, जो सत्वगुणात आहे ते त्या माणसाचे हे 9 दरवाजे ज्ञानाने प्रकाशित झालेले असतात. म्हणजे ज्ञानाने प्रकाशित झाले असतात म्हणजे काय? जो सत्वगुणात असतो तो जे काय बघतो तो बघून त्याला लगेच समजतं हे योग्य आहे की अयोग्य आहे. किंवा जेव्हा तो काही गोष्टी ऐकतो तेव्हा तो त्या राईट पर्स्पेक्टिव्ह मध्ये तो जाणू शकतो की हे बरोबर आहे का. आणि जर समजा जर आता त्याच्या डोळ्यांनी एक फिल्मचा पोस्टर बघितला आणि त्या फिल्म पोस्टर मध्ये त्यांनी असे सीन्स दाखवलेले आहेत की खून होतोय किंवा एक मुलगा मुलीला मिठी मारतोय असे, तर ते बघून तो पिक्चर बघायला जाणार नाही. त्याला लगेच ते पिक्चर बघून समजेल नाही सॉरी इकडे आपण जाऊ शकणार नाही. म्हणजे काय आहे की त्याचे शरीराचे जे म्हणजे जी सर्व इंद्रिय आहे काय बरं आणि काय वाईट ते ज्ञानाने ते हे करू शकतात की नाही हे माझ्यासाठी बरं नाही. तर त्याप्रमाणे त्यांनी हे वर्णन केलंय आणि पुढे त्यांनी 4थ्या स्कंदात भागवतात हे पण सांगितलंय. ज्याप्रमाणे एखादी सेना आपल्या त्यांचा जो शत्रू असेल त्यांच्यावर वार करताना ती गेट मधून त्या राज्यात शत्रूच्या राज्यात प्रवेश करते आणि मग ती खूप त्रास देते आणि तोडफोड करते आणि हे युद्ध होतं किंवा जे काय व्हायचं आहे ते. त्याचप्रमाणे आपले सुद्धा हे जे 9 द्वार आहे या द्वारातून रोग येतात आणि मग आपल्याला खूप त्रास होतो. तो स्पेशली म्हातारपणात हे सगळं जाणवते. जे प्रत्येक द्वार आहेत ना तिकडनंच रोग येतात. म्हणजे म्हातारपणामध्ये तुमच्या डोळ्यांची जी विजन पॉवर आहे ती कमी होते, कानानी कमी ऐकायला येतं, तुम्हाला आता तोंडानी खाता येत नाही किंवा तुम्हाला दात खोटे दात बसवावे लागतात. असे जे डिझीजेस आहेत ते या 9 द्वारांनी प्रवेश करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भरतांच्या प्रधानानो, जेव्हा उत्कटतेचे प्रमाण वाढते तेव्हा प्रचंड आसक्ती, अनियंत्रित इच्छा, आकांक्षा आणि तीव्र प्रयत्न ही लक्षणे विकसित होतात. हरे कृष्ण. आता जो रजोगुणी आहे त्याला काय पाहिजे? तो इकडे त्यांनी एक उदाहरण दिलंय की हा जो माणूस आहे तो खूप अटॅच्ड आहे त्याच्या पैशाकडे, पैशाकडे अटॅच्ड आहे आणि हे तो अटॅचमेंट त्याची इतकी
आहे की पैशासाठी तो काही करेल, तो चोरेल, कोणाला फसवेल. तर अशा तऱ्हेने हे जी इच्छा आहे, या इच्छेने माणसाचं पतन होतं रजोगुणामध्ये. हरे कृष्ण. हे कुरुपुत्र, जेव्हा अज्ञान, मद, भ्रम, जडत्व आणि अंधकाराची प्रवृत्ती वाढते तेव्हा प्रकट होतात. मग आता तमोगुण, इकडे त्यांनी तमोगुणाची सगळी लक्षणं सांगितले की अज्ञान, भ्रम, मद, जडत्व यांनी काय होतं, यांनी आपला तमोगुण वाढलेला आहे असं समजावं. आणि इकडे त्यांनी ड्रग ऍडिक्ट दाखवलंय. हा कुठल्या गुणात आहे? हा तमोगुणात आहे. पण अजूनही आता हे ड्रग ऍडिक्शन, दारू, सिगरेट हे एका बाजूला आहे, आणि आता एंटरटेनमेंट आहे हे सर्वात मोठं ऍडिक्शन आहे. जेव्हा माणूस चांगुलपणाच्या स्थितीत मरतो तेव्हा तो शुद्ध उच्च ग्रहांना प्राप्त करतो. म्हणजे जेव्हा सत्वगुणामध्ये माणूस शरीर सोडतो तेव्हा त्याला स्वर्गलोकाची प्राप्ती होते. आता इकडे कृष्ण आपल्याला सांगतोय की प्रत्येक गुणामध्ये तुम्ही जेव्हा शरीर सोडता मग काय होतं पुढे. आणि आता इकडे तुम्हाला एक छान लीला दाखवलेली आहे, ही श्रीमद भागवतातली आहे. आणि इकडे ब्रह्मदेव दक्ष प्रजापतीला सांगतात की जेव्हा ब्रह्मानी सृष्टी निर्माण केली तेव्हा त्याला लक्षात आलं की सृष्टीत मानव नाही आहेत. मग आता मी माझ्या मुलांना सांगतो की तुम्ही गृहस्थ व्हा आणि मुलांना जन्म द्या आणि सगळीकडे त्यांना राहू दे या पृथ्वीवर. तर ब्रह्माची दोन मानस सूत्र होते, एक शिव आणि एक दक्ष. आणि त्यांनी दोघांना सांगितलं, पण शिव तर एक संन्यासीच होते, तर आणि ते नेहमी समाधीमध्ये लीन होते. तर त्यांनी काही ते ब्रह्मानी सांगितलेलं ऐकलं नाही. मग दक्ष म्हणजे काय? परफेक्ट किंवा एक्सपर्ट. तर दक्षाला ब्रह्मानी ती अथॉरिटी दिली की आता तू गृहस्थाश्रमात प्रवेश कर. आणि मग दक्ष प्रजापतींनी लग्न केलं आणि त्याला 10,000 मुलं झाली. आणि 10,000 मुलांना त्यांनी खूप चांगलं शिक्षण दिलं, चांगले संस्कार केले. आणि मग ते मोठे झाले आणि आता लग्नाच्या वयाचे झाले. तेव्हा त्यांनी दक्ष प्रजापती त्यांच्या मुलांना सांगितलं की तुम्ही नारद मुनींकडे जा, त्यांना नमस्कार करा आणि मग त्यांचे आशीर्वाद घेऊन तुम्ही गृहस्थ आश्रमात प्रवेश करा. मग ती सगळी 10,000 मुलं नारद मुनींकडे गेली आशीर्वाद घ्यायला. पण नारद मुनींनी त्यांना जीवनाचं ध्येय काय आहे हे सांगितलं. आणि मग हे ऐकल्यावर त्यांनी फक्त एक अर्धा दिवस ऐकलं असेल, ते ऐकून त्यांच्या मनावर इतका परिणाम झाला की त्या 10,000 मुलांनी संन्यास घेतला. म्हणजे तुम्हाला दिसतंय का, एक शुद्ध भक्ताच्या संघात जेव्हा आपण येतो तेव्हा आपण सुद्धा शुद्ध भक्त होतो. चैतन्य चरितामृतात लिहिलंय, लव मात्र साधू संग शुद्ध भक्त. म्हणजे लव मात्र थोडं, लव म्हणजे टाइमचा एकदम मिली सेकंड, तेवढा जरी आपल्याला मिळाला तरी आपण शुद्ध भक्त होऊ शकतो. मग असं झाल्यानंतर त्यांनी सर्व 10,000 संन्यास घेतला आणि दक्ष प्रजापतींना सांगितलं की आम्हाला काही लग्न करायचं नाहीये. मग दक्ष प्रजापतीला आणि 5,000 मुलं झाली. 5,000 मुलं झाल्यावर परत त्यांनी चांगलं शिक्षण संस्कार दिले आणि त्यांना सांगितलं की आता तुम्ही नारद मुनीकडे जा, आशीर्वाद घ्या आणि मग गृहस्थाश्रमेत प्रवेश करा.
मग ही मुलं गेली आणि मग नारद मुनीनी त्यांना सांगितलं की असे असे तुमचे मोठे भाऊ सुद्धा आले होते आणि आता तुम्ही तुमच्या मोठ्या भावांच्या पावलांवर पाऊल ठेवून चालायचं. त्यांनी काय केलं तसंच तुम्ही करायचं आणि त्यांनी जीवनाचं ध्येय सांगितलं. मग सगळेजण एकदम फुल्ली कन्व्हिन्स की आता मला कृष्ण प्राप्तीच करायची आहे. मग लग्न करून काय उपयोग, म्हणून त्या 5,000 मुलांनी परत संन्यास घेतला. आता मात्र दक्ष प्रजापती खूप चिडला, क्रोधित झाला. 15,000 मुलं त्याची संन्यासी झाली. मग त्यांनी नारद मुनीला शाप दिला की तू माझा गृहस्थाश्रम नष्ट केलेला आहेस आणि आता मी तुला शिक्षा देतो की तुला एकही घर कुठेही राहिला नसेल, तुझ्या घरावर छप्पर नसेल, एक सारखा तू इकडून तिकडे भ्रमण करत फिरशील. नारद मुनी एवढे बलवान होते किंवा सिद्ध होते की ते सहज हा जो शाप आहे हा उलटू शकले असते, पण ते वैष्णव होते आणि त्यांनी तो जो शाप होता तो स्वीकारला. आणि इकडे श्रील प्रभुपाद लिहितात की ज्याप्रमाणे आपल्या परिवारामध्ये एक इस्टेट असते, तर ती इस्टेट पहिली आजोबांच्या हातात असते, मग वडिलांच्या हातात, मग मुलाच्या, मग त्याच्या मुलाच्या, असं करून ती एक लाईन, एका लाईनेज मध्ये ती इस्टेट वडिलांकडून मुलाला आणि त्याच्या मुलाला अशी ती जाते. त्याचप्रमाणे एका परिवारात शाप असेल तर तो शाप पण असाच जातो. आजोबा, मुलगा, नातू, पंटू असा करून तो शाप सगळ्यांना तो भोगावा लागतो. त्याचप्रमाणे श्रील प्रभुपाद लिहितात की बाबा माझं वय 75 आहे आणि मला तर खूप त्रास होतो, इकडनं तिकडे फिरायचा, वेगवेगळ्या देशांमध्ये जायचं, प्रत्येक देशातली टाइम झोन वेगळी. तर हा जो शाप आम्हाला मिळालाय कारण आपण ब्रह्मगौडीय संप्रदायात आहोत. तर या संप्रदायामध्ये नारद मुनी आहेत आणि नारद मुनीला दिलेला शाप इतर सर्व खाली जे कोण कोण आहेत या संप्रदायातले त्या लोकांना हा शाप लागलेला आहे. तर आता माझ्या मुलांनो, तुम्ही हा शाप आता घ्या, उचला, तुम्ही घ्या. तुम्हाला मी भगवद्गीता शिकवले, आता तुम्ही ठिकठिकाणी जाऊन सगळ्यांना शिकवा, भगवद्गीतेचं ज्ञान द्या, कृष्ण नामाचा प्रसार करा. आता मात्र मला वृंदावनात राहायचंय, एकाच ठिकाणी राहायचंय आणि फिरायचं नाही, असं श्रील प्रभुपादांनी लिहिलंय. हरे कृष्ण. एक मिनिट. हरे कृष्णा. मग त्याच्या कुठल्या नंबरचा श्लोक आहे? हा मला वाटतं 16वा वाटतोय माताजी मला. हा बरोबर आहे. कर्मण सुकृतं स्याहुः सात्विकं निर्मलं फलं रजसस्तो फलं दुःखं अज्ञानं तमसा फलं. हरे कृष्णा. चांगुलपणाने वागल्याने मनुष्य शुद्ध होतो. उत्कटतेने केलेल्या कृतीचे परिणाम दुःखात होतात आणि अज्ञानाच्या स्थितीत केलेल्या कृतींचे परिणाम मूर्खपणात होतात. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला आता सांगितलंय काय परिणाम होतात. सत्वगुणात जो माणूस असतो तो पाप करत नाही, त्याला ज्ञान असतं, तर हा माणूस सुखी राहतो. पण रजोगुणातला माणूस जो असतो तो फळाशी खूप आसक्त होतो. त्याच्यामुळे काय होतं, त्याच्या इच्छा संपत नाही, एका इच्छेतून दुसरी इच्छा निर्माण होते, त्याच्यामुळे तो दुःखात राहतो नेहमी. आणि अज्ञानाची स्थिती म्हणजे तो माणूस मूर्खच असतो. इकडे त्यांनी गेल्या स्लाइड मध्ये दाखवलंय की
काय काय केल्यावर काय काय परिणाम होतात म्हणजे अज्ञानाचे. आणि हे जे आहे ते सगळं गरुड पुराणामध्ये दिलेलं आहे बरं का, की तुम्ही बघत्या नट नट्या हे खूप कमी कपडे घालतात आणि एक्सपोज करतात आपलं शरीर, तर त्यांचा जन्म, पुढचा जन्म तयार आहे झाडाचा. म्हणजे झाड हे असं असतं, हे उघडं असतं, कपडे नसतात असं. तर हे होतं की जेव्हा एखादी स्त्री कपडे चांगले घालत नाही, अंग नाही झाकत, तर एक झाडाचं शरीर तिच्यासाठी तयार होतं. एक माणूस जो खूप नॉनव्हेज खातोय, तर कृष्ण काय म्हणतो, हे शरीर मी तुला नॉनव्हेज खायला दिलं नाहीये, तुला केवढा त्रास घ्यावा लागतो. बाजारात जा, चिकन आण, मटण आण, ते धुवा, साफ करा, मसाला लावा, शिजवा, करेपर्यंत 4-5 तास जातात आणि मग तू खाणार. पण आता तुला खरंच खायची आवड आहे ना, तर मी तुला शरीरातच सगळं इनबिल्ट देतो, तुला सुरीचा वापर करावा नाही लागणार, तुला मी तीक्ष्ण दात देतो, पंजे देतो, जाडजूड जीभ देतो. आता तुला जीभ काय मी दिलेली आहे, मंत्र म्हणण्यासाठी, पण आता तिकडे तुला अशी जाड जीभ देईन की तू रक्त वगैरे सहज चाटू शकशील आणि तुझ्या दातानी, पंजानी ते हे पण मांस पण फाडू शकशील आणि फ्रेश मीट तू एन्जॉय करशील. तर मी तुला वाघाचं शरीर दे. आता एखाद्याला खूप झोपायची सवय असेल, तर मग कृष्ण म्हणतो की हे तुझं जे आयुष्य, मानवाचं जीवन आहे, ते झोपण्यासाठी नाही आहे. मग तुला झोपायचं असेल, किती एन्जॉयमेंट हवी असेल, तर एका अस्वलाचं शरीर तुला एकदम योग्य आहे. म्हणजे टेलर मेड असते. आपली इच्छा काय असते, त्याला टेलर सारखं एक शरीर दिलं जाते. एक माणूस काहीही खातोय, मग त्याला काय दिलं जातं, डुकराचं शरीर. हरे कृष्ण. चांगुलपणाच्या पद्धतीपासून वास्तविक ज्ञान विकसित होते, उत्कटतेने दुःख विकसित होते आणि अज्ञानातून मूर्खपणा, वेडेपणा आणि भ्रम निर्माण होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ऐकू येतोय का माझा आवाज? हो हो माताजी, माताजी. येतोय. हा, बरं. हा, तर आता हो, ठेवा श्लोक. ओके. हा, हे झालं ना वाचून? हो झालं माताजी. ठीक आहे. तर आता हे फक्त वाचा, कारण आणि 5-6 श्लोक आहेत, म्हणजे आपलं जरा वेळेत संपेल 5 मिनिटात. ओके. स्नेहा माताजी. हो हो. जे चांगुलपणाच्या स्थितीत स्थित आहेत ते हळूहळू वरच्या ग्रहांकडे जातात. जे लोक उत्कटतेने जगतात ते पृथ्वीवरील ग्रहांवर राहतात आणि जे अज्ञानाच्या स्थितीत आहेत ते नरकमय जगात जातात. हरे कृष्ण. म्हणजे इकडे काय सांगितलंय कृष्णाने, की जे सत्व गुणामध्ये शरीर सोडतात ते स्वर्ग लोकात जातात, जे रजोगुणातले असतात ते पृथ्वीच्या ग्रहावर मग वास करतात दुसऱ्या जन्मात, आणि जे तमोगुणातले लोक आहेत ते नरकमय जगात जातात, म्हणजे प्राण्यांच्या योनीमध्ये. इकडे दाखवलंय स्वर्ग, पृथ्वी आणि नरक. हरे कृष्ण. जेव्हा तुम्ही पाहाल की सर्व क्रियांमध्ये या प्रकृतीच्या पद्धतींच्या पलीकडे काहीही नाही आणि परात्पर भगवान या सर्व पद्धतींच्या पलीकडे आहे, तेव्हा तुम्ही माझे आध्यात्मिक स्वरूप जाणून घेऊ शकता. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतो, आपण जोपर्यंत या तीन गुणांनी बांधले जातो,
तोपर्यंत आपण कृष्णाला जाणू शकत नाही. कृष्ण कोण आहे? या 3 गुणांचा कंट्रोलर आहे. आणि जेव्हा आपण हरे कृष्णाचा मंत्र म्हणतो तेव्हा ही त्रिगुणात्मक शक्ती आपल्याला बांधू शकत नाही. मी तुम्हाला दिलं होतं बघा उदाहरण, की एक मित्र असतो, 2 मित्र असतात. एक खूप श्रीमंत असतो, त्याचा बंगला असतो आणि घरी कुत्रा असतो. तुम्हाला आठवतं का मी ते उदाहरण दिलेलं? तुम्हाला अनम्यूट करून सांगता येतं? आठवतंय का तुम्हाला? हो, आठवतंय. हा, तर त्याप्रमाणे ही त्रिगुणात्मक शक्ती जी आहे ही कृष्ण कंट्रोल करतो. आणि जो कृष्णाचा भक्त होतो त्या जेव्हा भक्त होतो तेव्हा ही काहीही करू शकत नाही. मग आपण तिन्ही गुणांच्या पलीकडे जाऊन शुद्ध सत्व गुणामध्ये स्थित असतो. आणि शुद्ध सत्व गुणामध्ये आपली भक्ती चालू होते. तोपर्यंत आपली भक्ती तशी चालू होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा मूर्त जीव या तिन्ही रीत ओलांडू शकतो तेव्हा तो जन्म, मृत्यू, म्हातारपण आणि त्यांच्या त्रासांपासून मुक्त होऊ शकतो आणि या जन्मातही अमृताचा आनंद घेऊ शकतो. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला जर या 4 समस्यापासून मुक्ती हवी असेल तर आपल्याला शुद्ध सत्वगुणात राहिलं पाहिजे. जेव्हा मूर्त जीव या तिन्ही रीत ओलांडू शकतो, झालं माताजी, हे आता जस्ट वाचलं, रिपीट झालेलं आहे. अर्जुनाने विचारले, हे माझ्या प्रिय भगवंत, कोणकोणत्या लक्षणांद्वारे ओळखले जाते की कोणत्या पद्धतीच्या अतींद्रिय आहे, त्याचे वर्तन काय आहे आणि तो निसर्गाच्या पलीकडे कसा जातो? हरे कृष्ण. म्हणजे आता अर्जुन विचारतो या 3 गुणांच्या पलीकडे कसं जायचं, शुद्ध सत्व गुणामध्ये कसं स्थित व्हायचं. तर मग आता कृष्ण सांगणार आहे. धन्य प्रभू म्हणाले, जो प्रकाश, आसक्ती आणि माया यांचा तिरस्कार करत नाही, जेव्हा ते उपस्थित असतात आणि जेव्हा ते अदृश्य होतात तेव्हा त्यांची इच्छा बाळगत नाहीत, जो एक बेफिकीर बसलेला असतो, निसर्गाच्या या भौतिक प्रतिक्रियांच्या पलीकडे स्थित असतो, जो स्थिर राहतो, हे जाणतो की केवळ रीत सक्रिय आहे, जो सुखदुःख सारखेच मानतो आणि एक चकचकीत दगड आणि सोन्याच्या तुकड्यांमध्ये समान डोळ्यांनी पाहतो, जो ज्ञानी आहे आणि स्तुती आणि दोष समान आहे, जो सन्मान आणि अपमानात अपरिवर्तित आहे, जो मित्र आणि शत्रूला समान वागणूक देतो, ज्याने सर्व फलदायी उपक्रम सोडले आहेत, अशा मनुष्याला निसर्गाच्या पद्धती ओलांडल्या जातात असे म्हणतात. हरे कृष्ण. म्हणजे 3 गुण कोण माणूस ओलांडू शकेल? ज्यांनी मन कृष्णाला दिले. मग काय, त्याला सुख आणि दुःख हे तो सारखंच मानतो किंवा त्याला निंदा स्तुती याचा त्याच्यावर परिणाम होत नाही. मित्र आणि शत्रू त्याला समान असतात आणि त्याचं कुठलंही कार्य तो स्वतःसाठी करत नाही, कृष्णाच्या आनंदासाठी करतो. असा जो माणूस असतो, जसे नारद मुनी जे कृष्णाचे भक्त होतात, तेच हे 3 गुण ओलांडू शकतात. हरे कृष्ण. अनुवाद वाचू का माताजी? हा, अनुवादच वाचा. जो पूर्ण भक्ती सेवेत रमतो, कोणत्याही परिस्थितीत खाली न पडणारा, तो क्षणार्धात भौतिक स्वरूपाच्या पलीकडे जातो आणि अशा प्रकारे ब्रह्माच्या पातळीवर येतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने सांगितले की तुम्हाला माझ्याकडे यायचंय, या 3 गुणांच्या पलीकडे गेलं पाहिजे. ते पलीकडे जाण्यासाठी काय करायला पाहिजे? तुम्हाला प्रेममय भक्ती सेवा केली पाहिजे, प्रेमाने माझी सेवा केली पाहिजे. मग तुम्ही या 3 गुणांच्या पलीकडे जाऊ शकाल. आणि मी निराकार ब्रह्माचा आधार आहे, जे परम सुखांचे संविधानिक स्थान आहे आणि जे अमर, अविनाशी आणि शाश्वत आहे. शाश्वत आहे. हरे कृष्ण.
आता इकडे कृष्णाने काय सांगितलं हा खूप महत्वाचा हे आहे पॉइंट इकडे केलेला आहे की मी निराकार ब्रह्माचा आधार आहे. मी म्हणजे कृष्ण इज अ पर्सन, कृष्ण व्यक्ती आहे आणि त्याच्या पासून हे तेज निर्माण झालेलं आहे. म्हणजे सगळे म्हणतात कृष्ण इज गॉड इज एनर्जी, गॉड इज व्हायब्रेशन, जे काय म्हणतात ना, आणि काय काय वेगळं की देव म्हणजे काय व्यक्ती नाही एक शक्ती आहे वगैरे, हे सगळं चुकीचं आहे. त्यांना हा श्लोक दाखवा 14.27 की मी निराकार ब्रह्माचा आधार आहे. म्हणजे कृष्ण निराकार नाही आहे, कृष्णापासून हे रूप जे आपल्याला तेजाचं वलय दिसतंय हे कृष्णापासून निराकार ब्रह्म निर्माण झालंय. पण त्या निराकार ब्रह्माचं फाउंडेशन किंवा बेस कोण आहे? कृष्ण, जो एक व्यक्ती आहे. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? आपला झालेला आहे अध्याय. प्रश्न नाही विचारू. माताजी नमस्कार माताजी. हा बोला. आपण सांगितलं होतं की वरदान असेल किंवा शाप असेल ते पिढ्यान पिढ्या पुढे भोगावंच लागतं. तर मग असं जर वरदान तर सगळे आनंदानेच भोगतील, पण मग असा जर शाप आहे की तो पिढ्यानुपिढ्या चालत आलेला आहे, त्या पिढीचा दोष नाहीये त्याच्यात, पण त्याला तो भोगावा लागेल, तर त्यातनं त्याची मुक्तता कशी होईल? म्हणजे तुम्हाला जप करूनच ती मुक्तता होईल. जप करून कृष्णाची सेवा करून अशी ती मुक्तता होईल. म्हणजे जितकं आपल्याला आपण कृष्णाचा प्रेमाने शुद्ध भावाने जप करू तितकं आपल्याला ते मिळेल, त्याचा सपोर्ट मिळेल आणि आपल्याला त्या गोष्टीचा त्रास नाही होणार. आणि आपण आता नारद मुनींना तो शाप दिला होता की बाबा तू पूर्ण तुला एक घरी नसणार, इकडे तिकडे तू फिरत राहशील. तर केवढा मोठा शाप आहे हा. पण नारद मुनींनी तो कसा स्वीकारला? आनंदाने स्वीकारला. आणि त्याचा उपयोग कोणासाठी केला? कृष्णासाठीच केला. म्हणजे शाप असू दे वरदान असू दे, आपलं एकच काम आहे की आपण जे काही आपल्याला मिळालेलं आहे ते कृष्णाच्या आनंदासाठी किंवा आयुष्य कृष्णाच्या आनंदासाठी जगलं पाहिजे. तोही शाप आपण कन्व्हर्ट करू शकतो कृष्णासाठी. बिलकुल बरोबर. धन्यवाद. आलं का? म्हणजे एखादा समजा एखाद्या कुटुंबामध्ये कुठला तरी रोग असे काय काय असतात ना, हेरिडिटरी, प्रत्येकाला होतात असं. मग ते आपल्याला जरी आपल्याला असं दिसलं तरी आपण काय करायचं? आपला जॉब सोडायचा नाही. त्यातून सुद्धा जेव्हा काय आपल्याला जरी काही नेगेटिव्ह होत असेल तरी जॉब केल्याने काही केल्याने आपल्याला खूप सपोर्ट मिळतो. आपल्याला कदाचित त्या स्थितीमध्ये आपल्याला अनेक गोष्टी करता येत नाहीत. म्हणजे बाहेर जायचं, एन्जॉय करायचं, खायचं प्यायचं असं करता येत नाही. पण घरच्या घरी बसून आपण जप तर करू शकतो कृष्णाच्या आनंदासाठी. इकडे कसं त्या निम्मी राजानी त्या नवयोगेंद्रांना विचारलं की मी भागवत धर्माचं पालन कसं करू किंवा कृष्णाला आनंद होईल असं आचरण मी कसं करू? मग तेही आपल्याला करता येईल. असं अनेक गोष्टी. म्हणजे ते शेवटी आपण कृष्णाकडेच डायव्हर्ट करायचा. शाप असेल किंवा वरदान असेल, काहीही. वरदान असेल म्हणून सुद्धा आपण सुखी किंवा एकदम बेफिकीरपणे जगायचं नाही. धन्यवाद माताजी. बिलकुल माताजी. प्रमोद प्रभूजी खूप छान हरे कृष्ण सांगितलं माताजी. की शापामध्ये. हा कुमुद माताजी बोला. नाही, प्रभूजीचा सवाल प्रश्न पूर्ण होऊन जाऊ द्या, मग मी सांगते तुम्हाला. हरे कृष्ण प्रभूजी, प्लीज सांगा प्रश्न हरे काय. कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रश्न काही नाही, फक्त एक कॉम्प्लिमेंट आहे की तुम्ही आजचा जो
अध्याय सांगितला तो इतका सुंदर सांगितला, म्हणजे नेहमीच सांगता, पण आज सकाळी मी वाचला होता तर मला एवढं ते समजलं नाही, पण आता हे ऐकल्यावर एकदम चांगलं समजलं. हे तिन्ही गुण कसे आहेत, काय इम्पॅक्ट होतो त्याच्या, आणि थोडक्यात म्हणजे उदाहरणं देऊन सांगितलं, त्यामुळे जास्त चांगलं समजलं. याबद्दल खरंच धन्यवाद. आणि दुसरं म्हणजे आपलं रेकॉर्डिंग 1 अध्याय, 2 अध्याय आणि 12 अध्याय आपल्या ग्रुपवर नाही आहेत. ते जरा पोस्ट केलेत तर बरं होईल. ग्रुपवर मी 12वा आता पाठवलाय दुपारी. दुपारी हिंदीत आहे ना तो? नाही, कारण मी दुपारी पाठवला असेल, मी बघतो, पण मी रेकॉर्डिंग जो 13वा अध्याय आहे ना तो PDF त्याची हिंदीमध्ये पाठवली, कारण मराठीत नाहीये. नाही, आपलं रेकॉर्डिंग म्हणतो मी. रेकॉर्डिंग 12व्या अध्यायाचं मी आज पाठवलं. माझ्या लक्षात आलं की मी ते पाठवलं नाहीये, हा, मग मी पाठवलं ते असेल तर मी check पाठवलंय. करतो. आणि 1 आणि 2, बरं, 1 आणि 2 चे मी पाठवते. हा, कारण मी ते सगळे सेव्ह करतोय परत परत बघायला म्हणून. चालेल चालेल. तुम्ही परत हे झालं ना 18 दिवसांचं की परत या. तेच हो, आता प्रभूजी. म्हणजे म्हणजे आम्हाला, माताजी- मी म्हंटल ना तुम्हाला की आम्हाला शिक्षक तयार करायचे. हम्म. म्हणजे तुम्ही क्लास घेऊ शकाल. आता तुम्ही इतक्या वर्षांचा तुमचा अभ्यास आहे. हम्म. बरोबर आहे. मी आता पहिल्यांदा शिकून घेतो, कारण जोपर्यंत म्हणजे असं गोष्ट आपली नाही असते. 60-70 कधीच नसते. माहिती आलं तोपर्यंत आपण दुसऱ्यांना सांगू शकत नाही ना, म्हणून मी पहिल्यांदा हो. डिटेल मध्ये शिकून घेतोय. आणि रोज रात्री आपला अध्याय झाला की मी 15 मिनिटात क्विज पण देतोय. अरे वा. Very good, आणि मला very जवळजवळ good. शेवटच्या 7 ते 8 स्पीच मध्ये 10 out of 10 आहेत. अरे वा, very good. व्हेरी गुड, व्हेरी गुड. माझ्याकडून क्विज लिंक डिलीट झालेली आहे, तर आम्ही पोस्ट करू. नाही, मी गुगल याच्यात साइन इन करतो, आणि साइन इन करून मला जाता येतं. मी रोज रात्री करतो. रोज रात्री मी क्विज अटेंड करतो. काही वेळा असं होतं Okay. की पहिल्या याच्यात 1-2 चुकलेले असतात, मग ते परत एकदा वाचलं की परत एक बरोबर येतं, 1 राहतं. असं करत 2-3 याच्यात मला शेवटी 10 out of 10 होईपर्यंत मी थांबतच नाही. अरे वा, व्हेरी गुड. छान छान, खूप त्याच्यामुळे सुंदर. त्याच्यामुळे माझा मुख्य हेतू हेच आहे की गीता ही सगळी समजली पाहिजे, आणि आपल्याला ती जीवनात कशी वापरता येईल बरोबर. हा प्रश्न आहे. कारण आता या मी म्हटलं त्याप्रमाणे माझं 68 वय आहे, तर 68 वयात तुम्ही म्हटलं तर म्हणे सत्वगुण हा जास्त प्रभावी कसा करता येईल आपल्यासाठी, सगळ्यांसाठी, हाच माझा प्रयत्न आहे. आणि ज्ञानार्जन हेच एक मुख्य आहे त्याच्यात, बाकी काही नाही. हो. धन्यवाद. आणि सत्वगुण कसा असतो माहितीये का, म्हणजे ज्याप्रमाणे एखादं एरोप्लेन असतं, त्या एरोप्लेनला टेक ऑफ करायचंय, तर त्याला स्पीड लागतो ना. म्हणजे स्पीड मध्ये पहिलं रनिंग झाल्यावर, हाय स्पीडवर रनिंग झाल्यानंतर मग ते फ्लाईट घेऊ शकतं. तसंच शुद्ध सत्वात जायला आपल्याला सत्वगुणात राहावं लागतं, मग आपली ती फ्लाईट चालू होते. बरोबर. येस प्रभू माताजी. बरोबर. सराव म्हणून एक गोष्ट मी करू इच्छितो. तुम्हाला तुमचं म्हणजे संमती असेल तर उद्यापासून जेव्हा मराठीतला अर्थ वाचता, तुम्ही सकाळी पाठवलेली असते PDF, ती मी वाचलेली असते. जर का तुमचं संमती असेल तर तुम्ही जेव्हा अर्थ वाचायला सांगता मराठीतनं, तर मी प्रयत्न करू शकेन मराठीतनं अर्थ वाचायचा. बरं, मग मी सांगेन ना तुम्हाला. चालेल. फक्त तो तेवढा तो दिसला पाहिजे, नाही तर मी दुसऱ्या मोबाईलवर घेऊन मी बघीन, वाचेन, प्रयत्न करीन. म्हणजे प्रभूजी, चालेल, आपल्याकडे पुस्तक नाहीये का? म्हणजे नाहीये माझ्याकडे. मी hard ऑनलाईन copy? बघतो सगळं. मी ऑनलाईन बघतो सगळं. माझ्याकडे जवळजवळ पुस्तकं कसलीच नाहीत. मी सगळं ऑनलाईन स्टोअर केलेलं असतं सगळं. ओके प्रभूजी, ओके. कांचन माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. बोला. मला आहे ना आधीचे पण व्हिडिओज पाहिजे होते. तुम्ही हरे म्यूट कृष्ण झाला. माताजी. हरे कृष्ण माताजी. हा बोला. आपल्या ग्रुप वरती 6 आणि 7व्या दिवसापासूनचे व्हिडिओज आहेत. आधीचे रेकॉर्डेड बहुतेक डिलीट केले गेलेले आहे. बरं, मग मी ते पाठवते. हरे कृष्ण माताजी, ना? मी आता लिव्ह करू शकते?
हो हो कुमुद माताजी चालेल. थँक्यू माताजी. हरे कृष्णा. हम्म. आणि क्विजची माताजी पण लिंक नाही आहे. बोला. आणि तुम- क्विजची पण लिंक नाही आहे. बरं ती पण पाठवते. हरे कृष्ण माता. तुम्ही सगळे पोस्ट करण्यापेक्षा जर का नुसती लिंक जरी पाठवली ना, अध्याय नंबर 1 ही लिंक, अध्याय नंबर हो. 2 ती लिंक आम्ही ऍक्सेस करून आम्ही सेव्ह करू शकतो. तो काही प्रॉब्लेम चालेल चालेल. म्हणजे एवढं सगळं परत पोस्ट करायचं, स्पेसचा प्रॉब्लेम. त्याच्यापेक्षा तुम्ही नुसती पहिलं अध्याय 1 ही लिंक दिली की आम्ही तिकडे जाऊन तो मी सेव्ह करू शकतो. चालेल चालेल. आणि ते पटकन पण होईल, लवकर होईल. धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि कोणाला काही बोलायचं आहे? हरे कृष्णा. हरे कृष्ण. गाय कोणत्या गुणामध्ये येते? गाय तत्वगुण. सत्वगुण. म्हणून तिचं दूध वगैरे आपण तुम्ही बघितलं ना, संन्यासी जे असतात ते दूध घेतात. का घेतात? कारण मग अन्नाचा सुद्धा आपल्यावर परिणाम होतो. मी सांगितलं ना तुम्हाला की हे जे गुण आहे या भौतिक प्रकृतीत जे जे काय आहे, म्हणजे फळं, झाडं, जे जे काय प्राणी, सगळ्यांवर हे गुण, या गुणांचा परिणाम होतो. मग आता समजा जर आपण तमोगुणातलं काही खाल्लं, हे आता 17व्या अध्यायात आहे की आपल्यावर तो तमोगुण चढतो. म्हणजे आता अंड म्हणजे तमोगुणाची एक कॅप्सूल घेतल्यासारखी आहे. बर. तर हे सगळं 17व्या अध्यायामध्ये आहे. तेव्हा मी परत आणि सांगेन की तमोगुणामधले खाद्यपदार्थ कोणते आहेत किंवा सत्वगुणातले कोणते. चालेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि कोणाला काही विचारायचं आहे? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा, माझा असा प्रश्न असा नाही, पण आपण असं कोणाला ह्या आता हे कलियुग आहे, तर कोणाला असं आयडेंटिफाय करू शकत नाही की हा सत्वगुणातला आहे, हा राजस गुणातला आहे किंवा तमोगुणातला आहे. मला तर असं वाटतं की प्रत्येक माणसामध्ये हे थोडे थोडे गुण असणारच. हो हो. कारण असं आपण म्हणू शकत नाही की तो परफेक्ट आहे. आता जर तुम्ही म्हणालात की सतयुगामध्ये त्यावेळी चांगली माणसं होती, त्याच्यानंतर द्वापार युग आलं की तिथे तुम्ही म्हणालात की यज्ञ कर्म वगैरे करायचे, आणि आता तर हे कलियुग आहे. त्यामुळे तुम्हाला अशी माणसं मिळणं सात्विक गुणाची फार कमी असतील. म्हणजे याला म्हणजे आपण असं नाही म्हणू शकत की एका माणसामध्ये ही म्हणजे ती क्वालिटी असेल, सगळं थोडं मिक्सचर असेल. हो हो. आणि जर ते आपल्याला म्हणजे त्या स्टेज पर्यंत जाण्यासाठी म्हणजे शरणागती, म्हणजे भगवंताकडे ती शरणागती म्हणजे व्हायला पाहिजे, म्हणजे ते आपल्याकडे ते गुण यायला पाहिजे. पण सध्या तरी म्हणजे मला असं वाटतं की असं कोणी माणूस 100% की त्याच्यामध्ये ते 3 गुण नाही असतील असं आपण कोणाला जज नाही करू शकत किंवा आयडेंटिफाय नाही करू शकत. पण थोड्याशा सिम्पटम्सनी आता तुम्ही ओळखू शकता. म्हणजे एखादा कोणी माणूस असेल की जो सकाळी लवकर उठतोय, तो कधीही हॉटेलमध्ये खात नाहीये आणि घरचं अन्न खातोय, तेही घरचं जे काय त्याला मिळतं त्यात तो समाधानी आहे. या थोड्या थोड्या गुणांवरून तुम्ही ओळखू शकता की हा कुठल्या गुणात आहे. आता साधा स्वयंपाक कोणीतरी केला असेल आणि मग कोणीतरी म्हटलं की बा हा एकदम सप्पक स्वयंपाक आहे, यात काही नाहीये, मला चटणी पाहिजे, लोणचं पाहिजे, मला काहीतरी आता भजी नाही तर पापड पाहिजे, असं म्हटलं की ओळखावं की हा रजोगुणात माणूस पण आपण पण असं करतो ना कधीतरी, आपल्याला पण असं वेगळं असं थोडंसं पण ते कधीतरी आपण करतो, एकसारखं नाही. काही माणसाला रोजच्या रोज हे सगळं लागतं, ते साधं जेवण जेवू शकत नाही, म्हणजे ज्यात कमी मसाला आहे वगैरे नाही. आणि हे गुण आपल्याला ओळखणं अवघड आहे की कोण कसे आहे. पण तरी थोडं जर आता तुम्ही हा क्लास एकदाच केलाय आणि एकदा केल्यावर ना तुमच्या अगदी
खूप लक्षात येईल की हे कोण कुठल्या गुणात आहे. काही जण तुम्ही जर बघितलं तर सकाळी उठतात, अंघोळ न करता ते कामाला जातात आणि रात्री अंघोळ करतात. आल्यानंतर रात्री उशिरा खाऊन पिऊन खूप उशिरा झोपतात. तुम्ही ओळखावं की हे तमोगुणी आहेत. आणि तुम्ही जे म्हणालाय ते अगदी बरोबर आहे. सतयुगामध्ये सगळीच लोक धार्मिक होती आणि सात्विक होती. त्यांना सात्विक होती आणि सात्विक पेक्षाही वर शुद्ध सत्वातच होती, कारण ते ध्यान योगात वगैरे होते. मग त्रेतायुग मध्ये 75% लोक हे भक्त होते, द्वापार युगात 50% आणि आता कलियुगात म्हटलंय फक्त 25% लोक भक्त आहेत किंवा कृष्णाकडे जाण्यासाठी धडपड करतात. पण हे सुद्धा 25% आहेत की नाही या जगामध्ये असा प्रश्न येतो. कारण सगळे लोक जर तुम्ही बघितले तर ते सगळे आपल्याला हे जे काय लिहिलंय ना कृष्णाने त्याच्या विपरीतच असतात. आणि जास्त करून तुम्हाला फक्त रजोगुण आणि तमोगुणातलीच लोक दिसतात. आणि हे तुमचा जो प्रश्न आहे ते तुम्हाला 18व्या अध्यायामध्ये मी सांगेन की आता या युगामध्ये कलियुगामध्ये कोणीही ब्राह्मण नाहीये, फक्त एकच गुण सगळ्यांमध्ये, तो म्हणजे तमोगुण. त्याच्यामुळे आपण सगळे शूद्र आहोत. म्हणजे ते आपण ते 18व्या तमोगुण अध्यायात आहे. म्हटल्यावर मग म्हणजे तुम्हाला आपण समजेल की असं का. तमोगुण म्हणजे म्हटल्यावर एकच आपण गुण आहे आपल्या अधोगतीला जाणार. सगळ्यांमध्ये आणि तो म्हणजे तमोगुण आहे. म्हणजे तेच ना की अधोगतीला माणूस जातो तमोगुण असेल तर. हा, आणि म्हणजे माणसाची विवेक बुद्धीच नष्ट होते. कारण नष्ट ती होते. आणि एक गुण असतो आपल्याकडे. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की सत्वगुण हा चांगला आहे, आपण ब्रह्ममुहूर्ताला उठलं पाहिजे, जप करायला पाहिजे. मग आपण 4 दिवस उठतो, नंतर उठायचा खूप त्रास होतो. का त्रास होतो? कारण हे जे मी तुम्हाला दाखवलंय ना ते मन असं मध्ये आणि तिन्ही दोऱ्यानी 3 माणसं ओढतायत, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. तर आपण जेव्हा झोपतो तेव्हा तमोगुणात असतो. आता तमोगुणातून ट्रान्झिशन एकदम सत्वगुणाला अवघड असतं. त्याच्यामुळे जेव्हा आपण झोपेतून उठतो तेव्हा आपल्याला वाटतं चला आणि थोडा वेळ झोपूया आणि थोडा वेळ झोपूया आणि ती वेळ निघून जाते. मग त्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे? आदल्या दिवशी लवकर जेवलं पाहिजे किंवा एकदम हलकं भोजन केलं पाहिजे. असं करून थोडीशी ऍडजस्टमेंट करून आपल्याला विथ डिटर्मिनेशन मात केलं पाहिजे. बरोबर आहे. इकडे अमेरिकेत सगळे संध्याकाळीच आंघोळ करतात. माहित नाही रिझन. हो, म्हणजे ते म्हणून मी सांगितलं ना अमेरिकेमध्ये सत्वगुण नाहीये, तिकडे रजोगुण आणि मग तमोगुणच आहे. आणि तिकडे आपल्यासारखं नाही. अमेरिका म्हणजे जे युरोपियन कंट्रीज आहे ते म्हणतात ना ती भोगभूमी आहे. भारत काय आहे? तपोभूमी आहे. म्हणून केवढं तरी ज्ञान आहे आपल्याकडे. आणि आता तुम्ही हे ऐकता आणि 4दा ऐकल्यानंतर ना विपुला माताजी बघितल्यावर माणसाकडे तुम्ही ओळखू शकाल की हा तमोगुणी आहे, रजोगुणी आहे की सत्वगुणी आहे, आता नुसतं बघून. तुम्ही माताजी सांगितलं ना की आता तामसिक जे गुण आहेत म्हणजे आता ते जे हम्म. इन्फॉर्मेशन, टेलिफोन म्हणा, मोबाईल, SMS, हा. व्हॉट्सअप वगैरे हे सगळं आपण त्या कॅटेगरीमध्ये बघूया. आणि अगदी विजडम म्हणजे ज्याच्याकडे खूप म्हणजे ज्ञान म्हणजे साधना किंवा अगदी वरच्या लेवलचं जे तत्वज्ञान म्हणजे त्याची विवेक बुद्धी जागृत झालीये अशी जी आहेत त्याला आपण म्हणजे सात्विक ह्याच्यामध्ये आपण त्या कॅटेगरीमध्ये. आणि ते तुम्ही म्हणता की तमोगुण म्हणजे सगळंच म्हणजे जे सगळं आता हे विरोध म्हणजे आपण त्याच्या विरुद्ध म्हणजे आपण बोललो म्हणजे अधोगतीला हे 3 आपण. पण मला फक्त एवढंच म्हणायचंय की प्रत्येक माणसामध्ये अगदी सूक्ष्मरित्या हे थोडं थोडं असतंच. फक्त ते आपलं प्युरिफाय होत नाही आणि ते होणार म्हणजे ज्यावेळी आपण चांगल्या सद्गुरूंकडे जाऊन तिकडे शरणागती आपण घेतल्यानंतरच आपल्यामध्ये हा बदल होईल. तोपर्यंत आपल्याला कोण जाग करत नाहीये तोपर्यंत आपण थोडे थोडे त्या गुणात असतोच असं मला वाटतं. आपण किती म्हणजे इतके 100% प्युअर नाही आहोत म्हणजे कोणही. पण तुम्ही जर बघितलं की हे
ज्ञान जेव्हा तुम्हाला समजतं, तुम्ही वाचता तेव्हा तुम्ही स्वतःकडे बघायला लागता की हे मी बरोबर करत नाही. म्हणजे जसं सद्गुरू जागा करू शकतो तसं हे ज्ञान सुद्धा आपले डोळे खाडकन उघडतात. आता 17व्या अध्यायामध्ये हे आणि जरा या 3 गुणांवर आणि जरा खोलवर आहे. मग तेव्हा तुम्हाला हे आणि जास्त समजेल. ओके. मी 2 मिनिटं बोलू का? बोला बोला. माझ्या एकंदरच्या अनुभवावरनं सध्याचा माणूस हा कितीही जरी असला तरी त्याला हे तिन्ही गुण वेळोवेळी करायलाच लागतात. Exactly. कॉम्पिटिशन एवढी वाढलेली आहे, हो. माणसाला स्वतःचा स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग राहण्याकरता बऱ्याच वेळा रजोगुणात जायला लागतं. आणि जेव्हा सकाळी मन शांत असतं तेव्हा तो सत्वगुणात असतो आणि त्यावेळी तो ठरवतो पण की आपण काय काय करायला पाहिजे. पण आजूबाजूची परिस्थितीच एवढी कॉम्पिटेटिव्ह झालेली आहे आणि ज्या वयात माणूस असतो आणि ज्या परिस्थितीत तो माणूस वाढलेला असतो त्याचा पण इम्पॅक्ट असतो. ज्या घरात लहानपणापासून मुलांना सकाळी उठल्यापासून म्हणजे वडील किंवा आजोबा काही भजन करतायत, पूजा करतायत किंवा संध्याकाळी आपण परोचा म्हणतो हे किंवा कुठे गीतेचं पठण होतंय किंवा काही अध्याय वाचता येतात, देवाचं केलं येतात किंवा कृष्णाचं केलं येतं. हे जेव्हा त्याच्या समोर लहानपणापासून येतो त्याच्यात हळूहळू नाही म्हटलं तरी सत्वगुण हा यायलाच लागतो. पण जेव्हा त्याच्या समोर असं दिसतं की त्याच्या घरातली सगळी लोक पैशाच्या पाठीमागे आहेत, सगळे भौतिक सुखाच्या पाठीमागे आहेत, एकमेकांची काळजी करत नाहीत, त्यावेळेला त्याच्या म्हणजे प्रकृतीवर रजोगुणाचा हा प्रभाव जास्त पडायला लागतो. आणि शेवटी असं होतं की माणसं हे दोन्ही म्हणजे सत्वगुणात जास्त वेळ माणसाला हद्दीच्या याच्यात थांबता येत नाही, रजोगुणात जास्त करायला लागतं आणि शेवटी मग माणूस काही वेळानंतर असं होतं की जाऊ दे सगळं, मी जरा आराम करतो की हे करतो, तेव्हा तो माणूस तमोगुणात होतो आणि जे काही केलेलं आहे त्याचा भोग घेण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे या आजकालच्या परिस्थितीमध्ये आलटून पालटून या सगळे तिन्ही गुण प्रत्येक माणसात असतात. पण जेव्हा माणसाची सगळी जबाबदाऱ्या, सांसारिक जबाबदाऱ्या, भौतिक जबाबदाऱ्या काही वर्षांनंतर पूर्ण होतात, उदाहरणार्थ रिटायरमेंट झाल्यानंतर घरचं सगळं संपलेलं असतं, म्हणजे संपलेलं म्हणजे सगळ्या जबाबदाऱ्या झालेल्या असतात, मुला मुलींचे लग्न झालेले असतात, नातवंड शिकत असतात, सगळं व्यवस्थित असेल, तेव्हा जर का त्याचं प्राकृतिक रूप जर का सत्वगुणाचं असतं ते वरती येतं आणि मग तो त्या गुणात जायला सुरुवात करतो कारण त्याच्याकडे वेळ असतो. आणि रजोगुणाची त्याला परवा राहत नाही कारण त्याचं सगळं झालेलं असतं. त्यामुळे उरलेला वेळ तो ज्या प्रकारचा माणूस पहिल्यांदा असतो त्याप्रमाणे तो जायला सुरुवात करतो असं मला वाटतंय. बरोबर आहे तुमचं रीडिंग. हरे कृष्ण माताजी, धन्यवाद. सनिता माताजी.